31 जानेवारी 2026च्या आत निवडणुका घ्या. सुप्रीम कोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. निवडणूक आयोगाने केलेल्या विलंबाबद्दल कोर्टाकडून तीव्र नाराजी. कुणबी प्रमाणपत्र देताना कागदपत्रांची पडताळणी करूनच द्या. खोट्या कागदपत्राद्वारे प्रमाणपत्र नको. नियमाने दिलेल्या आरक्षणाला विरोध नाही. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत निर्णय. मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ॲक्शन मोडवर. सर्व नगरसेवकांची आज रात्री बैठक. एकनाथ शिंदे करणार मार्गदर्शन. लोकप्रिय घोषणांमुळे राज्यावर कर्जाचा बोजा 9 लाख कोटींवर जाण्याचा अंदाज. पहिल्या तिमाहीत घेतलं 24,000 कोटींचं कर्ज.